इकडे साई आत्ताच उठलेला आहे आणि साईची पण आंघोळ करायची आहे. साई हाय गुड मॉर्निंग गाईज, वेलकम. कसे आहात तुम्ही सगळे? मजा आहेत ना? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवली का सपना पूर्ण एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तर तुम्ही पाहिलंच, मी आता माझ्या बाप्पाची पूजा केलेली आहे आणि साई आत्ताच उठलेला आहे. तर साईला आंघोळी वगैरे घालायची आहे, त्याची सगळी तयारी करते. मग त्यालाही बाप्पाचं दर्शन करायला सांगते आणि नंतर मग साईला फक्त जेवण बनवायचं आहे, कारण साईचे पप्पा आणि माझे दोघांचे पण आमचे उपवास आहेत. साईच्या पप्पांचा हा एकच उपवास असतो. तर असो, आणि नंतर मग आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर साईसाठी पण थोडीशी मी खिचडी बनवणार आहे आणि इकडे बाप्पाची मी पूजा केलेली आहे. तर बाप्पाचं पूजा करून झालेली आहे आणि आत्ता जाते मी सगळे कपडे वगैरे धुवायचे. ते कपडे वगैरे सगळं भिजत घालते आणि पटापट सगळं काम आवरायचं आहे आपल्याला आणि जायचं आहे मंदिरामध्ये. चला मग जाऊया आणि पटापट कामं आवरून घेऊया. तर मित्रांनो, कामं तर आवरणारच, पण कामं आवरायच्या आधी तुम्हाला एक मी गोष्ट सांगणार आहे. तुमच्यासोबत एक गोष्ट मी शेअर करणार आहे, दाखवते तुम्हाला. चला मित्रांनो, इकडे आहे तुळशी वृंदावन आणि इकडे मनी प्लॅन्टचं पहिलं झाड होतं. तर ते झाडामध्ये तुळशी आली आणि इकडे तर मी तुळस लावलेली होती, तीच आहे. आणि ती मी आता साफ वगैरे करून पूर्ण तिला परत एकदा बघा पानं फुटलेली आहेत. इकडे आहे पुदिन्याचं झाड आणि इकडे जास्वंद आहे. इकडे गुलाब आहे, गुलाबाला पण इकडे आता कळी आलेली आहे. आणि इकडे पण मनी प्लॅन्ट आहे, तिकडे चिनी गुलाब आहे, इकडे पण तुळस आहे. खूप सारी झाडं आहेत. आणि मित्रांनो, इकडे तुम्हाला दिसत आहे ते आहे मखमल, झेंडू. आणि ही मखमल मी लावलेली नाही आहे, कारण जे बाप्पाची फुलं, जी बाप्पाजवळ मी फुलं ठेवते अशी बघा, इथे मी टाकलेली ह्या कुंडीमध्ये. तर ह्या कुंडीमध्ये पण मी इकडे फुलं टाकते. तर त्या फुलांची बघा झाडं आलेली आहेत. हे बघा किती झाडं आलेत, त्याला बघा किती फुले आलेत. खूप सारी फुलं आलेली आहेत. हे बघा, हे बघा इकडे पण, इकडे खाली अशा प्रकारे मी टाकून देते फुलं जी बाप्पाची असतात ती. तर मित्रांनो, पाहिलंच तुम्ही, खूप सारी झेंडूची झाडं आलेली आहेत आणि खूप सारी फुले पण आलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण असंच करा की तुम्ही जेव्हा बाप्पाकडे फुलं ठेवता तर तीच फुलं घेऊन एका कुंडीमध्ये टाका आणि त्या कुंडीतून बघा त्याच फुलांचं रोप उगवेल आणि त्याच्यापासून तुम्हाला फुले मिळतील. तर ती फुले तुम्ही देवाजवळ वापरू शकता. तर हे मला साईच्या पप्पांनी सांगितलं होतं. पहिले मी पण अशी फुलं घ्यायची, एखाद्या पिशवीत जमा करायची, नंतर मग ती पिशवी नेऊन मग नदीमध्ये विसर्जन करायचं. तर साईचे पप्पा बोलले की तू झाडांमध्ये टाक, त्यांना झाडांना पण एक प्रकारचं खत पण मिळतं आणि त्यापासून आपल्याला झाड पण उगवतं आणि फुले पण भेटतात. तर मी केलेलं आहे, तर तुम्ही पण करा. आणि ही जर माझी आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा. आणि चला, आता साईला मी पटापट आंघोळ घालून त्याला नाश्ता देते आणि बाकीचं काम पण आवरून घेते. मित्रांनो, फायनली आपली खिचडी तयार झालेली आहे आणि बघा एकदम छान अशी सुट्टी झालेली आहे. साबुदाणा मस्त असा फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्रांनो, पाहिलाच तुम्ही की साबुदाण्याची खिचडी छान अशी झाली आणि साबुदाणा पूर्ण व्यवस्थित असा फुललेला आहे. तर खूप सारे लोक आहेत असे की त्यांचा साबुदाणा व्यवस्थित भिजतच नाही, मग तो फुलला जात नाही. तर मी तुम्हाला एक छोटीशी टिप देणार आहे की जेव्हा तुम्ही साबुदाणा भिजत घालता, तर तुम्ही 1 वाटी साबुदाणा भिजत घातला तर त्यामध्ये साबुदाणा पहिला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2-3 वेळा आणि नंतर मग 1 वाटी साबुदाणा असेल तर 1 वाटीच त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला भिजत ठेवायचं आहे 4-5 तासासाठी. आणि नंतर मग बघा तुमचा साबुदाणा व्यवस्थित असा फुललेला असेल.
तर चला मग आता खिचडी साईला आणि बाबांना खायला मी देते. इकडे आहे साई, तिकडे बाबा आहेत आणि बाबांचे पण उपवास आहेत महाशिवरात्रीचे. खा की. चला तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहोत मंदिरामध्ये. साई आहे, मी आहे आणि काकी पण आहेत आमच्यासोबत. चला मग जाऊया आणि दर्शन करूया. तर मित्रांनो, मी आलेली आहे शंकेश्वर फार्म्समध्ये. तर तिकडे शंकराचं मंदिर आहे आणि खूप वैशिष्ट्य आहे त्या मंदिराचं. पूर्ण आतमध्ये जमिनीमध्ये शंकराची पिंड आहे. तर चला मग जाऊया आपण तिथे आणि दर्शन करूया. तर मित्रांनो, इकडे आतमध्ये मंदिर आहे. तर मित्रांनो, शंकेश्वर फार्म्समध्ये आम्ही आलेलो होतो आणि खूप छान आणि सुंदर असं शिव मंदिर होतं. तुम्ही मंदिर पाहिलं? मंदिराचं काढायचं होतं. काढला मंदिराचं. मित्रांनो, तुम्ही मंदिर पाहिलंच की पूर्ण दगडामध्ये मंदिर बनवलेलं आहे, पूर्ण दगडाचं. आणि आतमध्ये शंकराची जी पिंड तुम्ही पाहिली, तिचा आकार जर तुमच्या लक्षात आलं तर नारळासारखा आहे. नारळासारखा त्या पिंडीचा आकार आहे आणि खूप छान दर्शन झालं. आम्ही गेलो तर गर्दी पण नव्हती. आता आम्ही तिकडे खाडी आहे तर तिकडे जात आहोत. चला मग तिकडे पण थोडंसं जाऊया आणि फिरून येऊया. मित्रांनो, खाडीच्या इकडे सुंदर असं गार्डन आहे आणि साई गेलेलं आहे गार्डन बघून खेळण्यासाठी. चला आपण थोडं खाडी फिरून येऊया. व्यवस्थित खेळा. मित्रांनो, इकडे मुलं पण आहेत, क्रिकेट खेळत आहेत आणि खूप मोठाच्या मोठा परिसर आहे. इकडे पण शिव मंदिर आहे. साई चल, बस झालं, पडली. आरामात आरामात चल. चला तर मित्रांनो, चाललेलो आहोत आता आम्ही घरी. आणि कुंभारखान पाडा, गणेश घाट, तर खूप छान अशी खाडी आहे. खूप सारे लोक इकडे येतात आणि साई गार्डन बघून तर साई येतच नव्हता. तू खाडीचा पाणी काढला ना खाडीचा. चला आता जाऊया घरी. मित्रांनो, आता मी घरी आलेलीच होती पण साईचे पप्पा आता ऑफिसमधून आलेले आहेत. तर साईला मी आता घरी सोडलं आणि आता आम्ही दोघंजणं परत इथे जवळच एक मंदिर आहे त्या मंदिरात चाललेलो आहोत. चला मग जाऊया आणि तिकडे पण दर्शन करूया. मित्रांनो, पाहू शकता इकडे खूप छान अशी रंगोळी काढलेली आहे आणि रंगोळीमध्ये शिव पार्वतीला काढलेलं आहे. खूप छान आहे, एकदम सुंदर आणि एकदम सुरेख. इकडे पण होम केलेला आहे.
तर मित्रांनो मी आता आलेली आहे देवीच्या पाड्यामध्ये. तिथे पण एक सुंदर असं छान असं मंदिर आहे शिवशंकराचं आणि खूप मस्त अशी सजावट केलेली आहे. तर तिथे मी आलेली आहे. तर तिथे मी आली तर तिथे मला आमच्या बिल्डिंगचे मालक आहेत विलासदादा पाटील, तर ते मला भेटलेले आहेत. तर खूप मोलाचा असा वाटा आहे या मंदिरामध्ये त्यांचा पण दादांचा. तर चला मग दादांना भेटूया, थोडंसं बघूया काय बोलतायत ते. तर मित्रांनो हे आहेत दादा आणि विलासदादा पाटील, तुम्हाला मी सांगितलं आमच्या बिल्डिंगचे मालक. तर खूप असा मोलाचा वाटा आहे, मंदिर बांधलं त्याच्यामध्ये दादांचा. दादा सांगा जरा तुम्ही मंदिराबद्दल. कारण आमची एक इच्छा होती, आमचा नातू आहे तो झाल्यापासून त्याला एक आवड होती शंकराची, ती आमच्या मनात होती 4 वर्षापासून. तर आता ते तेव्हा 4 वर्षापूर्वी आम्ही तो मंदिर बांधायला घेतला होता गणेश घाटाच्या इथे, पण तो आपल्याला काही कारणास्तव ते झाला नाही. तर त्याला 7 वर्षानंतर आमचं ते पूर्ण इच्छा झाली आणि ते आम्ही गणेश घाटाच्या समोर खाडीवर तो आम्ही आमचे रमेश पाटील मोठे भाऊ आणि आमचे दुसरे 2 भाऊ असे 4 जण भाऊ मिळून आम्ही तो मंदिर स्थापन केला. अच्छा, म्हणजे चौघांनी मिळून बांधलेलं आहे. तर मित्रांनो खूप खरंच छान असं मंदिर बांधलेलं आहे. तुम्हाला कधी यावंसं वाटलं तर मंदिरात तुम्ही नक्की या आणि भोलेनाथाचं दर्शन करा. तर चला खूप छान वाटले मंदिरात. चला तर मित्रांनो दादाने तुम्हाला सांगितलं मंदिराबद्दल आणि खरोखरच खूप छान असं मंदिर आहे. जर तुम्हाला यावंसं वाटले तर नक्की या आणि भोलेनाथांचं दर्शन करा. आणि फ्रेंड्स आज इकडे महाशिवरात्रीचा मोठा उत्सव असतो आणि नंतर मग उद्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो इकडे. तर ते पण तुम्हाला मी सांगते आणि उद्या आम्ही इकडे येणारच आहोत महाप्रसाद घ्यायला. तर चला मग आता घरी जाते मी. सो फायनली आता आम्ही घरी आलो दोघंजणं, मी आणि सपना. मस्तपैकी दर्शन भेटलं आम्हाला दोघांना आणि जास्त गर्दी पण नव्हती. आरती पण भेटली आम्हाला, आरती पण मस्तपैकी करून आलो मी. आणि आता सपना बनवते साबुदाणा वडे आणि साई इकडे बसला आहे जेवायला आणि मी इकडे व्हिडिओ बघतो थॉमस इटनचा. खूप मस्त लँडस्केप फोटोग्राफर आहे मित्रांनो थॉमस इटन. तर त्याचा व्हिडिओ मला खूप आवडतो बघायला आणि फोटोग्राफी पण एक नंबर असते. सो आता आपण जाऊया किचनमध्ये आणि बघूया सपना काय करते ते. सो गाईज इकडे बघा सपना मॅडम साबुदाणा वडे बनवते. आता इकडे चालू आहे प्रोसेस. पोटॅटो बॉईल केलेलं. किती टाईम लागेल? झालं आता, ते जास्त आहे म्हणून काढून ठेवले. झालं आता तळले की झालं. आराम बनव, काय नाही. आता आम्ही संध्याकाळचं मित्रांनो फराळ करणार आहोत, साबुदाणा वडे आणि दही. तर म्हणतात त्याला हलका फुलका आणि साईच्या पप्पांना साबुदाण्याचे वडे खूप आवडतात आणि म्हणून शिवरात्रीचा उपवास करतात. एकच उपवास आहे ना. हो मग करायलाच पाहिजे. सो गाईज इकडे बघा आपला साबुदाणा रेडी होतोय आणि हे बघा बाकीचे रेडी झालेले साबुदाणे वडे. मस्त एकदम छान वडे बनलेले आहे मित्रांनो. जर तुम्हाला असं वडे बनवायचे असेल ना तर सपना किचनमध्ये जाऊन ना, सपना किचनमध्ये आपले रेसिपी असणारच साबुदाणा वड्याचे, ते तुम्ही चेकआउट करू शकता. लिंक इन द डिस्क्रिप्शन बॉक्स. फुगलेलं आहे मस्त छान एकदम. फायनली मित्रांनो आपली उपवासांची डिश आलेली आहे आणि साबुदाणा वडा मी बनवलेला आहे आणि दही सोबत आम्ही खाणार आहोत. तर साबुदाणा वडे जेव्हा आपण बनवतो मित्रांनो खूप जपून बनवावे लागतात, नाही तर जर तो तेलामध्ये जर फुटला तर भयंकर असं तेल उडतं. आणि आत्ता आम्ही खाऊन घेतो. तर आजचा होता माझा छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके टाटा बाय बाय.